नमस्कार, मी मेधा तेलंग. माझी कविता सादर करते आहे पाऊसधारा. हिरव्यागार निसर्गाचा आनंद पाऊसधारेमुळेच मिळतो. हा आनंद देणारा काळ म्हणजे पावसाळा. पशुपक्षी काय, आपण काय, सारेच जण या पावसाची मनापासून आतुरतेने वाट पाहत असतो. ऐकूयात कविता पाऊसधारा. पाऊसधारा. एकटी मी खिडकीत उभी, एकटी मी खिडकीत उभी, पावसाशी संवाद साधताना सूर माझ्या मनाचा जणू मैफिल रंगवताना, जणू मैफिल रंगवताना एकटी मी खिडकीत उभी. पावसाचं धारा नृत्य अनुभवून धरणी अंतर्बाह्य निवली, पावसाचं धारा नृत्य अनुभवून धरणी अंतर्बाह्य निवली. साचलेल्या ओल्या गारठ्यात थेंबांची गोंडस फुले हसली, थेंबांची गोंडस फुले हसली. थेंबांच्या या गोंडस फुलात मनातली अक्षरे उमलू लागली, थेंबांच्या या गोंडस फुलात मनातली अक्षरे उमलू लागली. मोकळा वारा कानी येऊन अक्षरांची फुले ओघळू लागली, अक्षरांची फुले ओघळू लागली. पावसाच्या या थेंबाचा आवाज थोडा बदलला, झाडावरचा पक्षीसुद्धा मनाशी हितगुज करू लागला, झाडावरचा पक्षीसुद्धा मनाशी हितगुज करू लागला. तोही अनुभवत होता निसर्गातील बदल आगळा, तोही अनुभवत होता निसर्गातील बदल आगळा. तोही एकटा झाडावरती निसर्ग अनुभवत होता वेगळा, तोही एकटा झाडावरती निसर्ग अनुभवत होता वेगळा, निसर्ग अनुभवत होता वेगळा. थेंबांच्या गोंडस फुलांनी थरारली हिरवी गवताची पाती, थेंबांच्या गोंडस फुलांनी थरारली हिरवी गवताची पाती. नातं खुलत गेलं निसर्गाशी, पक्षी गोड गाणे गाती, पक्षी गोड गाणे गाती. पावसाचं धारा नृत्य अनुभवून धरणी अंतर्बाह्य निवली, पावसाचं धारा नृत्य अनुभवून धरणी अंतर्बाह्य निवली. साचलेल्या ओल्या गारठ्यात थेंबांची गोंडस फुले हसली, साचलेल्या ओल्या गारठ्यात थेंबांची गोंडस फुले हसली, थेंबांची गोंडस फुले हसली.